नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला कुसुमाग्रज यांच्या काही कविता ऐकवणार आहे। त्यातील पहिली कविता आहे जालियनवाला बाग। रक्ताचे नच ओघळ सुकले अजूनी क्रुसावरचे, विरले ना ध्वनी तुझ्या प्रेषिता अजूनी शब्दांचे। मंगलतव गीतांचा होतो मंदिरात घोष, प्रेम शांती अन क्षमा यामध्ये वसतो परमेश। आणि आज हे तुझ्या पताका ज्यांच्या हातात निशस्त्रांच्या रक्तामासामध्ये नाहतात। मर्दांच्या बंदुका उडाल्या मुला बायकात, जगजेत्यांच्या पराक्रमाची स्फूर्तीप्रद रीत। पाचोळ्या परी पडली पाहून प्रेतांची रास, नयन झाकले असशील देवा तू अपुले खास। असेल ही वा सैतानांची प्रभुवरी मात, एक जखम अन नवीन येशू तुझ्या काळजात। कवी कुसुमाग्रज। दुसरी कविता आहे जोगीन। साद घालशील तेव्हाच येईन, जितकं मागशील तितकंच देईन। दिल्यानंतर देहा वेगळ्या सावलीसारखी निघून जाईन। तुझा मुगुट मागणार नाही, सभेत नातं सांगणार नाही, माझ्या मधल्या तुझेपणात जोगीन बनून जगत राहीन। छंदोमयी कुसुमाग्रज। कुसुमाग्रज यांची तिसरी कविता जखमांचं देणं। आकाश पण हटता हटत नाही, माती पण मिटता मिटत नाही। आकाश मातीच्या या संघर्षात माझ्या जखमांचं देणं फिटता फिटत नाही। ही कविता छंदोमयी या कविता संग्रहातील आहे कुसुमाग्रज यांच्या। कुसुमाग्रज यांची चौथी कविता आधार। चिंब चिंब भिजतो आहे, भिजता भिजता मातीमध्ये पुन्हा एकदा रुजतो आहे। हिरवे कोवळे कोंब माती माझ्या भोवती बांधते आहे। सरते पाश विरते नाते पुन्हा एकदा सांधते आहे। अहो माझे तारणहार, जांभळे मेघ धुवांधार, तेवढा पाऊस माघार घ्या। आकाशातल्या प्रवासाला आता तरी आधार द्या, आधार म्हणजे निराधार। कविता संग्रह छंदोमयी, कवी कुसुमाग्रज। कुसुमाग्रज यांची पाचवी कविता जाग। सूर्यास्ताचे हे चार किरण मी खुडून आणले आहेत, आजच्या असह्य भयान तुफानलेल्या रात्रीसाठी। ते देणार नाहीत प्रकाश, पेटवणार नाहीत दिवे, ते फक्त जागृत ठेवतील उद्याचा सूर्योदय तुझ्या आणि माझ्या मनातला। ही कविता कुसुमाग्रज यांच्या मुक्तायन या कविता संग्रहातील आहे। सहावी कविता झाड। तूच पाऊस तूच ऊन, मी फक्त एक झाड, आकाशात चिनलेलं। तुझं पाऊस पण तुझं ऊन पण तुझं वादळ पण अंगावर घेता घेता शिनलेलं। ही कविता कुसुमाग्रज यांच्या मुक्तायन या कविता संग्रहातील आहे। मित्रांनो, या कुसुमाग्रज यांच्या कविता तुम्हाला कशा वाटल्या नक्की कळवा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद मित्रांनो।